सेकंड साऊंड ऑफ आय. पहिला आवाज होतो ई आणि आयचा दुसरा आवाज होतो अ. लक्षात घ्या, आयचा पहिला आवाज ई आणि आयचा दुसरा आवाज अ. चला आता आपण असे काही शब्द बघूया जिथे आयचा दुसरा आवाज वापरला गेला आहे. शब्द आहे GIRL. या शब्दात आयचा दुसरा आवाज वापरला गेला आहे आणि म्हणून GIRL चा उच्चार होतो जी चा आवाज ग, आयचा दुसरा आवाज म्हणजे आयचा दुसरा आवाज अ, आर चा आवाज र आणि एल चा आवाज ल. म्हणून GIRL चा उच्चार होतो गर्ल, गर्ल. तसंच BIRD या शब्दात सुद्धा आयचा दुसरा आवाज वापरला गेलाय. बी चा आवाज ब, आयचा दुसरा आवाज अ, आर चा आवाज र आणि डी चा आवाज ड. म्हणून BIRD चा उच्चार होतो बर्ड, बर्ड. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आयचा तिसरा आवाज काय असतो ते सांगणार आहे. मित्रांनो, आयचा पहिला आवाज होतो ई, आयचा दुसरा आवाज होतो अ आणि आयचा तिसरा आवाज होतो आय. लक्षात घ्या, आयचा पहिला आवाज ई, दुसरा आवाज अ आणि तिसरा आवाज आय. चला शब्द बघूया. FIND. आता या शब्दात आयचा तिसरा आवाज वापरला गेला आहे म्हणून या शब्दाचा उच्चार होईल एफ चा आवाज फ, आयचा तिसरा आवाज म्हणजे आय, एन चा आवाज न आणि डी चा आवाज ड. म्हणून FIND चा उच्चार होतो फाइंड. तसंच WILD या शब्दात सुद्धा आयचा तिसरा आवाज वापरला गेलाय. आयचा तिसरा आवाज म्हणजे काय तर आय, म्हणून WILD चा उच्चार होतो डब्ल्यू चा आवाज व, आयचा तिसरा आवाज म्हणजे आय, एल चा आवाज ल आणि डी चा आवाज ड. म्हणून WILD चा उच्चार होतो वाईल्ड. समजलं ना मित्रांनो? आयचा पहिला आवाज म्हणजे ई, दुसरा आवाज म्हणजे अ आणि तिसरा आवाज म्हणजे आय. महाराष्ट्र होतो इंग्लिश साक्षर. तुम्ही मागे राहू नका. लीप फॉरवर्ड विकसित टेक्निकचा वापर करून तुमचा वर्ग इंग्लिश साक्षर करा.